नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर या ठिकाणी आता जूनमध्ये या सीताफळीला 2 वर्षे होतील. तर पूर्ण 2000 खोड आहे. तर या ठिकाणी आपण सध्या मशागत करत आहोत. पाळी घालून त्याला माती वगैरे लावून घ्यायची आणि छाटणी करायची आहे. तर नंतर छाटणी करण्यासाठी अगोदर बेड वगैरे माती लावून घेतल्यानंतर छाटणी करणार आहोत.